शिवसेना फुटली त्यामागे कारण होतं आमदारांची नाराजी. हीच नाराजी एकनाथ शिंदे यांच्या कामाला आली. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतल्या नाराज लोकांना घेऊन गुवाहाटी गाठली आणि शिवसेना दोन गटात विभागली. नमस्कार, मी प्रवीण सरोसे लेट्स अप मराठी मध्ये आपलं स्वागत करतो. 2 दिवसापूर्वी एकनाथ शिंदे पुन्हा एकदा गुवाहाटीला गेले होते. सरकार स्थापनेला 100 दिवस झाल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांनी समर्थक आमदारांसह गुवाहाटीला जाऊन कामाख्या देवीचे आशीर्वाद घेतले. पण एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यावेळी शिंदे गटातील नाराजीची चर्चा देखील सुरू झाली होती. शिंदे गटातील काही आमदार आसामवाडीतून गायब होते. यामध्ये मंत्री अब्दुल सत्तार, मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री तानाजी सावंत, मंत्री शंभूराज देसाई, आमदार चंद्रकांत पाटील, महेश शिंदे, महेंद्र दळवी, खासदार श्रीरंग बारणे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे आमदार आणि मंत्री गुवाहाटी दौऱ्यावरती गेले नव्हते. आमदार खासदार यांच्या दौऱ्यातील अनुपस्थितीमुळे काही आमदार नाराज असल्याच्या चर्चा रंगू लागल्या होत्या. पण त्यावर शिंदे गटाकडून देखील स्पष्टीकरण देण्यात आलं होतं. त्यानंतर आता एकनाथ शिंदेच्या जिल्ह्यातूनच शिंदे गटातील 2 आमदारांमधील धुसफूस देखील समोर आली. कोरेगावचे आमदार महेश शिंदे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्यावर नाराज असल्याच्या चर्चा देखील गेल्या महिन्याभरापासून साताऱ्यामध्ये सुरू आहेत. याचं कारण देखील सांगितलं जात आहे. महेश शिंदे यांना पालकमंत्री शंभूराज देसाई हवी तेवढी ताकद देत नसल्याचं, त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या साताऱ्यातच शिंदे गटात नाराजीचा स्फोट होऊन गटाला गळती लागू शकते अशी शक्यता जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात जाणकारांकडून व्यक्त केली जाऊ लागली आहे. सातारा जिल्ह्यात पालकमंत्री शंभूराज देसाई आणि कोरेगाव विधानसभेचे आमदार महेश शिंदे या दोघांनी जिल्ह्यात शिंदे गटाला ताकद देत गट वाढवण्यास एक मोठा हातभार लावला होता. मात्र अलीकडच्या काही दिवसात दोन्ही नेत्यांमध्ये अंतर्गत धुसफूस सुरू असल्याच्या चर्चा सध्या सातारा जिल्ह्यात आणि शिंदे गटांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये सुरू आहे. याबाबत आमदार महेश शिंदे यांना विचारले असता माजी शंभूराज देसाई यांच्यावर कोणतीही नाराजी नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. तसेच पुढे बोलताना महेश शिंदे म्हणाले, अपेक्षा तर प्रत्येकालाच असते, ज्यांचं नशीब असतं त्यालाच ते मिळतं. मी माझं काम करत राहतोय, याचा रिझल्ट मला 100% मिळणार याची मला तर खात्रीच आहे. त्यामुळे महेश शिंदेंनी आपल्या बोलण्यातून शंभूराज देसाई बद्दलची नाराजी थेट व्यक्त देखील केली नसली तरी माध्यमांशी बोलताना त्यांची एक ती अस्वस्थता नक्कीच जाणवली. शिंदे गटात धुसफूस सुरू असल्याच्या प्रश्नावरती महेश शिंदे यांनी थेट बोलणं टाळलं, मात्र त्यांच्या विधानांनी शक्यतांना वाव देखील दिला आहे. शिंदे म्हणाले, काय झालं अस्वस्थ कोण झालेत? जे जेवत्या ताटावरून उठवले गेलेत ना ते अस्वस्थ झालेत. ताटं भरलेली होती, त्या ताटावरून एका झटक्यात बाजूला सारलं. आता शांतपणे 40 आमदार बसलेले आहेत. असंच भाष्य करत शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये मंत्री असलेले आणि शिंदेंच्या मंत्रिमंडळात स्थान मिळवलेले अस्वस्थ असल्याचं अप्रत्यक्षपणे सूचित केलंय. मात्र यावर सार्वसार्व करताना, मला तरी कोणीही अस्वस्थ असल्याचं जाणवत नाही असंच शिंदेंनी म्हटलंय. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नक्की शेअर करा.